सेक्टर नंबर 22 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत नाव किती मोठ, पण आज हे जग म्हणत ओटा स्कीमचे लोक. हे नावच आमचं भविष्य चोरत. ओटा स्कीमचे लोक, ओटा स्कीमचे लोक, हे नावच आमचं भविष्य चोरत. ओटा स्कीमचे लोक. 25 वर्ष झाली रस्ते तेच अंधर तोच, गुन्हेगारीची छाया, स्वच्छतेचे नाव नाही. ड्रेनेज फुटलेल, बिल्डिंग मोडकळीला, आणि आश्वासन होती आहेत, राहतीलही.